या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो आमची आजी बसलेली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आषाढ महिना चालू आहे. आपल्या सर्वत्र महाराष्ट्रभरामध्ये सध्या जत्रांचं म्हणजे सीझन आहे सध्या. तर प्रत्येकजण या आषाढ महिन्यामध्ये आपल्या आपल्या कुलदैवताची जत्रा करत असतो आपल्या आपल्या पद्धतीने. तर याच पद्धतीने आज आमच्याही कुलदैवताची जत्रा आहे. आणि आमच्या कुलदैवताचं जे मंदिर आहे ते मित्रांनो रायगड जिल्ह्यातील मान गावामध्ये आहे. तर आज आपण या जा आमच्या घरच्या कुलदैवती देवाचं म्हणजे आमची जी कुलदैवत आहे श्री वाकडाई माता मंदिर हे मान या गावात आहे. तर आज आपण या जत्रेनिमित्त या मान गावामध्ये आलेलो आहोत. तर आता मी चाललो आहे त्या मंदिराच्या दिशेने. तुम्ही पाहत असाल कोकणामध्येच आहे हे मंदिर. मी आता पायपायी चाललो आहे खास हा व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो. तर पहा किती सुंदर हे लोकेशन आहे. सुंदर अशी झाडी आहे मित्रांनो, सुंदर खूप सुंदर असे वातावरण आहे. आणि इथनं पुढं गेल्याच्या नंतरनं आपल्या देवीचं मंदिर आहे मित्रांनो. याच रोडला सरळ पुढं गेल्याच्या नंतरनं एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आपल्या देवीचं मंदिर आहे. तर आता आपण निघालो आहोत पायपायी तिकडेच मंदिराकडे. लवकरच आपण मंदिरात पोहोचूत. आणि आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्या वाकड्याईच्या जत्रेचा एक सुंदर असा दृश्य दाखवणार आहे की आमच्या भोई समाजामध्ये कशा पद्धतीने आम्ही दरवर्षी ही आमच्या वाकडाईची जत्रा करत असतो. तसं तर आमच्या घरी पण वाकडाईचं मंदिर आहे. तर खूप मोठं असं मंदिर आहे ते आणि खूप जागृत देवी आहे. तुम्ही पाहू शकताय मित्रांनो या ठिकाणी नदी छोटे छोटे ओढे किती सुंदररित्या वाहत आहेत. असे दृश्य तुम्हाला आपल्या भागामध्ये नाही पाहायला मिळणार. तर मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला हे दृश्य? माझ्या मागं तुम्ही झाडी पाहू शकताय किती सुंदर आहे असं वातावरण. मी तर म्हणतो मी ज्या शहरामध्ये राहतो म्हणजे मी प्रॉपर अहमदनगरच आहे. आम्हाला तर असं वातावरण अहमदनगरमध्ये आजपर्यंत कधी पाहायला मिळालं नाही. आणि आज या ठिकाणी मी आज म्हणजे पायपायी चालले खास का तर फक्त तुम्हाला या व्हिडिओमधनं या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेता यावा म्हणूनच. तर पाहू शकता मित्रांनो किती सुंदर असं दोन्हीकडनं सर्वित सगळीकडे हिरवं हिरवं गार झालेलं आहे. खूप सुंदर असे वातावरण आहे मित्रांनो. पाऊस थांबलाय नेमका आत्ताच, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवू शकतो. आत्ता सकाळपासून जबरदस्त पाऊस चालू होता या ठिकाणी. आता भावाची गाडी जाते आहे मागनं पहा. माझ्या भावाची गाडी चाललाय तो आणायला. अजून आमचे पाहुणे आलेले आहेत खाली हॉलमध्ये थांबलेत, ते त्यांना घ्यायला पिकअप करायला चाललाय. आपण जातोय मित्रांनो हळूहळू आपल्या देवीच्या मंदिराच्या दिशेने. मित्रांनो हे निसर्ग सौंदर्य तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल, इंटरेस्ट येत असेल पाहायला तर माझ्या चॅनलला म्हणजे मयूर हुशार ब्लॉग या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. अशाच पद्धतीचे अशाच प्रकारचे मी नेहमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. मला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी ब्लॉग्स बनवत असतो. तर आजचा हा ब्लॉग मित्रांनो मी आपल्या देवीच्या जत्रेविषयी करतो आहे. पाहू शकता मित्रांनो किती सुंदर असं हे वातावरण आहे. खूप मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. माझ्या समोर तुम्ही पाहू शकता मित्रांनो हे जे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय आत्ता किती सुंदर असं हे चित्र आहे मित्रांनो. पहा ना तुम्ही किती सुंदर हा म्हणजे. मित्रांनो पाऊस येतोय, मला व्हिडिओ थांबवावा लागेल कारण फोन भिजण्याची भीती आहे.
पावसानंतर तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, येत्या येत्या रस्त्यातच आपल्याला मध्ये पाऊस लागला होता, तर त्यामुळे मी व्हिडिओ पॉज केला. तर आता पाऊस थांबला आहे आणि पावसानंतर या मंदिरामध्ये पोहोचले आपल्या वाकडाईच्या. तर माझ्यासोबत मी तर दर्शन घेतलं आहे, तुम्ही पण आता आपल्या वाकडाईचं दर्शन घ्या. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हे वाकडाईचं म्हणजे देवीचं मंदिर आहे आणि आपली स्वतः वाकडाई त्या ठिकाणी विराजमान आहे. तुम्ही पाहू शकताय देवीचं ओटी भरण्याचा कार्यक्रम सध्या चालू आहे. माझ्या मागे तुम्ही जसं पाहू शकताय देवीचे लोक ओटी भरतात आणि या ठिकाणी तुम्ही पाहत आहेत की आपल्या देवीचा जो म्हणजे गादी असते, देवीची गादी असते, ती गादी सजवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पुजारी काका करत आहेत. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला अपडेट देत राहील. पाहत रहा, व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझी लेटेस्ट येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या ठिकाणी पाहू शकताय देवीचा कार्यक्रम चालू आहे. आपले सगळे आलेले भक्त म्हणजे आमचे हेच सगळे आमची घरची मंडळी आहेत, देवीची पूजा वगैरे करतात ते आणि ओटी वगैरे भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता तुम्हाला बाहेरचं दाखवतोय, बाहेर पण कार्यक्रम चालू आहे, तिकडे जाऊयात आपण. शूटिंग वाला आला, शूटिंग वाला निवत दाखवताय का खाताय. या ठिकाणी तुम्ही पाहताय ही आमची हत्याबाई, खूपच कार्टून आहे, खूप मोठी कार्टून आहे. आणि त्या ठिकाणी त्यांच्या शेजारी बसलेले अजून एक त्यांचे साथीदार छोट्या कार्टून म्हणजे आमच्या वहिनी साहेब. हे सगळं चुकीचं बोलतात मित्रांनो, तुम्ही लक्ष देऊ नका. मित्रांनो, कसं वाटतंय जरा हे फिल्टर जरा बघा बरं, ग्रेनरी या फिल्टर थ्रू कशी दिसते आहे बघा. आवडत असेल, आवडली असेल तर आत्ताच्या आत्ता आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ छानपैकी भरपूर शेअर करा. आता आपण चाललो आहे या इथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की इकडे खूप सुंदर अशी नदी आहे, तर बघतो रस्ता सापडतोय का आपल्याला आणि जायला वाट आहे का. जर जायला वाट भेटली तर आपण त्या नदीचं पण म्हणजे दृश्य पाहूयात कसं आहे ते. तर चला जाऊयात. निसर्ग सौंदर्य चल नाही बाबे. मित्रांनो, तिकडे कार्यक्रमाची तयारी चालू आहे घाघरी काढण्याची. जसं की तुम्हाला तर माहिती आहे की जत्रेमध्ये देवीच्या घाघरी काढल्या जातात, तर तो कार्यक्रम तिकडे चालू आहे. तोपर्यंत मी थोडासा आराम करावा म्हणून मी लॉजिंगवर आलो आहे. माझ्या मागं तुम्ही पाहू शकता लॉज आहे आणि किती सुंदर हा लॉज आहे पहा. कारण लॉजच्या एक्झॅक्ट माझ्या गॅलरीमधनं ही अशी प्रकारची एक खूप मोठी नदी वाहते, जशी तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. खूप खळखळ असा पाऊस चालू आहे. दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला व्यवस्थित, कारण व्यवस्थित दिसत नसेल. पाहू शकताय तुम्ही हे पहा. आणि इकडे ही सगळे आमची घरची फॅमिली, आमचे काकू वगैरे आणि मागं ते ब्लू शर्टवाले आमचे पप्पा दिसतात. इकडे फोटोशूट चालू आहे बघा साहेबांचा. माझ्या रूम मध्ये चोर घुसलेत मित्रांनो, हे पहा. एक दोन तीन, एक छोटा उंदीर पण आहे, छोटा चोर, आणि हा एक चौथा चोर आलाय पहा. ही आपली लॉजिंगची रूम आहे मित्रांनो, खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. कधी आलात तुम्ही तर नक्की व्हिजिट करा या ठिकाणी. वैतागलोय मित्रांनो, खूप दमलोय, थोडा आराम करतो. आता थोड्या वेळाने परत जाऊयात मंदिराकडे आपण. काय करायचं
हे माकडं काही झोपून देत नाहीत मित्रांनो मला, हे बघा कसे गाणी लावून नाचतात. ते दोन माकडे इकडे बसलेत, एक इकडं मोठं वाणेर बसले, हे काही झोपून देत नाही. मागच्या वेळेस 2007 आम्ही आलो होतो या ठिकाणी, त्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी काहीच नव्हतं, पण आज म्हणजे आलोय आम्ही, तर 2007 ते 2022 या भागामध्ये खूप काही म्हणजे डेव्हलपमेंट झालेली आहे. तुम्ही पाहताय मंदिराच्या अगदी हाकेच्या अंतरावर, म्हणजे तुम्ही पायी येऊ शकता मंदिराच्या समोरच, म्हणजे हार्डली 150 ते 200 मीटर अंतरावरती हे खूप सुंदर असे रिसॉर्ट आहे मित्रांनो. त्या रिसॉर्टमध्ये येऊन तुम्ही स्टे करू शकता, थांबू शकता, राहू शकता. आम्ही पण त्याच रिसॉर्टमध्ये सध्या स्टे केलेला आहे. पाहू शकता सगळे मित्र कंपनी या ठिकाणी आहे, भाऊ वगैरे थांबले. तर फायनली मित्रांनो थोडासा आराम करून मी परत एकदा मंदिरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी देवीची आपण जी गादी सजवली होती ती गादी आता पाहूयात, कशा प्रकारे गादी सजवली आणि कसं आपल्या देवीचं श्रृंगार वगैरे केलंय तुम्ही पण पाहा.